मात्र मी सांगतो. तुमच्या आजच्या शक्ती प्रदर्शनामध्ये भाजपच्या घोषणा दिल्या गेल्या, भाजपचे काही पदाधिकारी तुमच्यासोबत होते, अगदी राणे सोडून सगळ्या पदाधिकाऱ्यांची किंवा नेत्यांची नावं पण तुम्ही घेतली. तर छुपा पाठिंबा किंवा छुपा आशीर्वाद तुम्हाला भाजपचा आहे का? पहा कसं आहे, मी एखादं वाक्य बोलायचं पत्रकार बंधूंच्या समोर आणि माझ्या नेत्यांना बाद करायचं हे मला जमणार नाही. मी एक कार्यकर्ता आहे, पक्ष आहे, पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कुठल्याही नेत्यांचं मी नाव घेणार नाही. मी भारतीय जनता पक्ष आणि असंख्य पक्ष, जेवढे पक्ष आहेत, प्रत्येक कार्यकर्त्याचा सर्वसामान्य जनतेमध्ये विशाल परब हे नाव आहे. आपण पत्रकारितेच्या माध्यमातून त्याचा रिपोर्ट पाहावा. त्यामुळे कुठल्याही नेत्यांवर मी बोलणार नाही, कारण सर्व नेते महान आहेत. ह्याच्यापूर्वीसुद्धा अनेक या मतदारसंघात नेते होऊन गेले, जिल्ह्यात होऊन गेले. का बोलायचं वाईट? आपणाला आपल्यावर संस्कार हे झालेले नाही आहेत आणि मी कोणावर वाईट पण बोलणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.